मोहरीच्या तेलात ओवा घालायचा. मोहरीचं तेल उकळवून त्यात थोडा ओवा घालायचा. लसणाच्या 4-5 ठेचलेल्या पाकळ्या त्यात घालून ते सगळं उकळवायचं. उकळवून थंड करून ते गाळणीतून गाळून घ्यायचं आणि कोमट असताना लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या छातीला, पाठीला, कपाळाला सर्क्युलर मोशनमध्ये लावल्याने कफ वितळायला मदत होते. त्यामुळे झालेला खोकला, सर्दी लगेचच बरा होतो.